2019 नंतर आत्ता भेटतोय, त्यामुळे मोठ्या जल्लोषात सुरुवात व्हायला पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. deAsraच्या ऑन्ट्रप्रिनर्स एक्सलन्स अवॉर्डमध्ये मी आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करते. नमस्कार, मी वैशाली अपराजित. माणूस सगळे धडपड करतो कशासाठी? या कोरोना काळानं आपल्या सगळ्यांना अंतर्मुख केलं. प्रेमाची माणसं आणि सुखाचे 2 क्षण हेच फक्त महत्त्वाचे याची जाणीव आपल्याला झाली आणि याच संकटाच्या काळात मदतीला धावून आले ते खाद्य व्यावसायिक. त्यामुळेच यावर्षीच्या पुरस्कारासाठी आम्ही निवड केली ती फूड बिझनेसेसची. कोरोना काळात ज्यांनी आपला व्यवसाय कष्टाने टिकवला, वाढवला, अशा कर्तृत्ववान उद्योजकांचा आपण आज सन्मान करणार आहोत. वोकल फॉर लोकल. त्यामुळेच आम्ही यावर्षी निवड केली ती पुणे पिंपरी चिंचवड जिल्ह्यातल्या उद्योजकांची. या सोहळ्याचे इव्हेंट पार्टनर आहेत जेफोरी आणि पुणे ईटआउट्स. या पुरस्कार वितरण सोहळ्याची सुरुवात आपण दीपप्रज्वलनाने करूया. त्यासाठी सर्व मान्यवरांना व्यासपीठावर येण्याची मी विनंती करते. हा फक्त पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम नाही आहे, तर हा उत्सव आहे. हा उत्सव आहे उद्योजकतेचा. हा उत्सव आहे उद्यमशीलतेचा, अपार कष्टांचा, मोठ्या स्वप्नांचा. उद्योजकांच्या या स्वप्नांना बळ मिळावं यासाठी deAsra फाउंडेशन कायम मदतीला आहे. आपलं कर्तव्य ओळखून आमचाही खारीचा वाटा म्हणून देशभरातल्या 150 व्यावसायिकांना कर्जाच्या माध्यमातून खेळते भांडवल उपलब्ध करून देण्यात आलं. त्याच उपक्रमाची आता आपण एव्ही बघूया. कोविडच्या लाटांमध्ये हातावरच पोट असलेल्या छोट्या उद्योजकांना मोठा फटका बसला. पैशाची आवकच थांबल्यानं सगळेच व्यवहार ठप्प झाले. दुकानाचं भाडं, कामगारांचे पगार, विजेचं बिल द्यायचं कुठून असा पेच त्यांच्यासमोर निर्माण झाला. अनेक उद्योग बंद पडले, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या. पण संकट कितीही मोठं असलं तरीही हार मानायची नसते. ह्याच विचाराने deAsra फाउंडेशन छोट्या उद्योगांना मदत करीत पुढे सरसावलं. deAsraनं ह्यासाठी नॉन बँकिंग फिनान्शियल कंपनीसोबत करार केला. त्यातीलच एक संस्था म्हणजे ग्रोमोर फिनान्स लिमिटेड. deAsraनं संपूर्ण आर्थिक पाठबळ दिलं आणि ग्रोमोरने त्यांच्या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या मदतीने कर्जाच्या स्वरूपात त्याचं वितरण केलं. या योजनेची वैशिष्ट्ये अशी होती: सिक्युरिटी तारण आणि जामीनदार न घेता कर्जाचं वाटप, परिस्थिती बिकट असल्याने माफक व्याजदर, सुरुवातीचे 3 महिने परतफेडीसाठी सवलत, नंतरही सोयीनुसार हप्ते भरण्याची सुविधा, कर्ज घेणाऱ्या सर्वांना इन्शुरन्सचं कव्हर. कोविड हे संकट अनपेक्षित होतं. या संकटाची सामना करण्याची कुणाचीही तयारी नव्हती. विशेषतः छोटे उद्योजक चिंताग्रस्त होते. अशा वेळी त्यांच्यासोबत उभं राहून त्यांना आत्मविश्वास देणं अत्यंत गरजेचं होतं. या आर्थिक मदतीमुळे त्यांना आधार मिळाला, त्यांना पुन्हा उभं राहायला बळ मिळालं. गरजेच्या वेळी मदत मिळाल्याने हे उद्योग सावरू शकले. हे आमच्यासाठी अत्यंत समाधानाची गोष्ट आहे. deAsra आणि ग्रोमोरच्या टीमने परिश्रम करत अतिशय कमी वेळात योजना तयार केली आणि तब्बल 150 छोट्या व्यावसायिकांना त्यातून 1 कोटींची मदत केली. पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नाशिक, सांगली, कोल्हापूर, बंगळुरू अशा शहरांमधील व्यावसायिकांना त्याचा लाभ मिळाला. वेळेवर हप्ते भरणाऱ्या व्यावसायिकांचं व्याज माफ करून त्यांना ती रक्कम बक्षीस म्हणून परत करण्यात आली. ग्रोमोर आणि संहिता CSR संस्थेने ही सगळी मोहीम राबवली आणि प्रत्येक लोनधारकाच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील याची तरतूद केली. आम्हाला सांगायला आनंद वाटतो की 70% व्यावसायिकांनी या कठीण परिस्थितीत सुद्धा वेळेवर हप्ते भरले
आणि व्यावसायिक मूल्यांवरचा विश्वास आणखीन दृढ केला. आता मी आनंदना विनंती करते की त्यांनी या पुरस्कारामागची प्रेरणा सांगत आपल्या सगळ्यांचं स्वागत करावं. It has been almost 2.5 years, almost 2+ years now that we have been operating in an online mode. So it's really exciting to have a physical event like this today and meeting friends after a long time. So I'm really delighted. Last 2 years have been very difficult for all of us in different ways. Even at deAsra, we were quite lost in the beginning in terms of how we will be operating. But very soon we realized that, the market or the entrepreneurs that we were working with really needed our help. And as you saw, we did many things very quickly. And one other important thing where we transitioned was we moved to a fully virtual business forever in a sense. So we have decided to be more global, be more national, and be virtual. So we don't need to have one physical location. With this, we can really expand our footprint to not just be restricted to only Pune, which was the case because we had all the offices and we were thinking very much in person. Now that we are, we have removed those shackles, we are now thinking in a very different way. I want to congratulate all the entrepreneurs who may have participated or even those who did not participate in these events, because entrepreneurship is difficult. Everyone has a tough job. And, we all go through our own challenges, and Corona was not exactly very friendly for the small entrepreneurs. And what you all achieved in the last 2 years is simply amazing. So I want to first congratulate all of you. There is a future ahead and all of us are looking forward to it. And all the businesses that you see, the large ones, and I was mentioning this to Ashwini, and he has a fantastic story of how Wakefield started. His father, when he started it, in a 10 by 10 square feet place to where it is today. Even persistent, we started with 350 square feet 32 years back. So all large businesses were small one day, and that is what is the exciting opportunity for all of you. So I believe that as you look ahead, the most important component of your business is your customer. Okay, so how do you run your business is one part, but how do customers perceive you as a business that they work with is the critical thing. So one important thing to note is that you're not really selling your services or your goods, but you are encouraging customers to buy your services and goods. You cannot sell anything to them. People have to buy from you. Now, if someone has to buy something from you, they should know who you are. They should know what your product is. They should remember you, because let's say I want to eat bhel, I don't just show up. I know I have to go to someone. At that point, I think, who should I go to? And at that point, if you are in my memory recall, then I have a good chance of my going to you. So if you think hard, there are certain things that happen during that interaction that help you remember them for life. And you want similar interactions to happen between your product and the customer so that they remember you. So when I think custard, I think Wakefield, right? So I don't go around looking elsewhere. I know what I'm looking for and I go and bake that product. Corona and COVID and going online has really created a new opportunity for us to differentiate and distinguish ourselves as compared to what would have been in a physical world. In a physical world, your location on what part of the road you are located on may have had the greatest significance. As they say, the most important characteristics for a restaurant are location, location, and location. But now with online, a lot of different things are possible, and it has given everyone new opportunities to create different ways to get going. So finding the customer, letting the customer say good things about you to other people through social media or through friends, creating that virality are all important ways of how you engage with your customer. So if you want to sell more and make more revenues, either you have to price your product higher or have more quantities to be sold. And one of the important factors you need to think about is what is your per unit sale. So are you selling one box at a time, one meal at a time, or can you do 100 at a time? Is there a way to create some kind of a channel or some partnerships or some other ways
where you are not restricted to selling one unit at a time. So these are important things to think about. So one, think about how can you build partnerships to see how to push your product or get your product to be in the hands of customers at large scale through bulk partnerships or through creating some commonality in terms of what may be there, finding people who would buy in bulk rather than buy those who buy one at a time, because then you can see that volume growing up quite significantly. And the last thing I want to mention before I end is that at the end of it, yes, you sell something to a customer has to remember you, but that relationship is not one way. You have to also take some effort to manage and retain your customers. You have to create that emotional bond between you and your product with the customer so that they think about you and keep coming back. पुरस्कार वितरणासाठी यावं आणि पुरस्कार घेऊन घरी जावं, फक्त एवढ्यापुरताच हा कार्यक्रम मर्यादित राहू नये असं आम्हाला वाटतं. त्यामुळे एक छोटासा परिसंवाद आपण आयोजित केला आहे. त्यासाठी तज्ज्ञ मान्यवरांनाही निमंत्रित केलं आहे. भारतीय किचनचा चेहरा मोहरा बदलून टाकणाऱ्या विकफिल्ड फूड्स प्रायव्हेट लिमिटेडचे MD मिस्टर अश्विनीजी मल्होत्रा, मराठी खाद्यपदार्थांना साता समुद्राकडे नेऊन ठेवणाऱ्या मधुराजी बाचल यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. त्यांच्याशी संवाद साधणार आहेत उद्योजिका आणि ENIच्या प्रमुख सायली मराठे. I would first like to thank the deAsra family, Anand sir, Sonali ma'am, for making me part of this event. Well, it started 66 years ago. It was my father, he was a refugee from Pakistan. And he found his way to Pune, primarily because he was in Rawalpindi as a child, and he took over my grandfather's shop at age 15. And in 1942, and by 1947, he had made it into a very large department store in Rawalpindi, and then everything became zero. And he found Pune because Rawalpindi was a cantonment town and so was Pune. And that's what attracted him to come here. And he had a shop on Main Street and ran that for 8 years. Well, it started 66 years ago. It was my father, he was a refugee from Pakistan. And he found his way to Pune, primarily because he was in Rawalpindi as a child, and he took over my grandfather's shop at age 15. And in 1942, and by 1947, he had made it into a very large department store in Rawalpindi, and then everything became zero. And he found Pune because Rawalpindi was a cantonment town and so was Pune, and that's what attracted him to come here. And he had a shop on Main Street and ran that for 8 years. Very difficult times. And then he used to, in addition to having the shop, a grocery store in Main Street, he also used to trade in products, food products especially, buying in wholesale and selling retail. And then he came across a couple of the products which he thought seemed to have a good demand, and he thought he could probably make them easily. And luckily for him, the National Chemical Laboratory was located in Pune, and so was the Armed Forces Medical College Laboratory, etc. So did some experimentation, trials and error, and finally hit upon the formulations to make custard powder, corn flour, and baking powder. Those are the first 3 products. And as Anand said, my mother and my chacha, they actually started in a 10 by 10 room. Behind the shop, they had a little place, and they would mix the products, mix the ingredients, and then my uncle would go on his cycle selling shop to shop. So that it kind of did well. He thought of this brilliant idea of calling it Wakefield, because being Western-oriented products, custard, etc., he knew that if he called it Malhotra custard, it won't gel. And he knew that it had to have a foreign or Western-sounding name. And he hit upon this name Wakefield, primarily because he was walking past in Ballard Estate, and there's a heritage building called Wakefield House, spelled with WAKE, FIELD. It's still there. It's a L&T head office.
And he thought that's a great sounding name, but he couldn't copy it, so he just tweaked the spelling. And so it pronounced the same, but it had a Western sounding, and the rest is history. And that started growing pretty well, and it did well. All the things that Anand talked about very eloquently, they practiced, they actually did. They made sure they looked after their customer, made sure they went ahead and sold their product, or made sure the consumer bought their product. And came out with many innovations. At that time, there was only the days of pounds and ounces, right? There was a 1 pound pack sold by a British multinational called Corn Product. Brown and Polson was the brand, and Rex. He came out with a 100-gram pack and in a packet. So it was cheaper, and the unit price for a housewife much easier, because custard is not something that you use large quantities of. And then on the other end, for the institutions, the hotels, restaurants, again, there was only that 1 pound pack. So if a hotel wanted, say, 5 kilos, he had to buy whatever, 5 divided by 450 grams, 11 of those. So he came out with a 5 kilo pack. It's cheaper in terms of packaging and provided what the customer wanted. So this went on. So basically, have always in the desserts. So that's one of our divisions now. We've grown multifold, of course, ever since then. And I personally, I joined the business in 1981 after doing my management from Jamnalal Bajaj. And I was looking after sales and marketing, and then I started the mushroom unit in Bakori. And we were at that time in the mid 90s, there was something like 30 mushroom units which were set up, large scale, mainly 100% export oriented units. And basically selling mushrooms and processing them in cans and selling them to the US for the pizza business. Uh, Unfortunately, today, out of those 30, 28 have closed down. We are the only two survivors out of the 30. Original, of course. New more have come ever since. So we obviously did something right. And I think one of the things that we did right, which this organization stands for, is persistency and persistent. We just carried on. We had a lot of trouble, a lot of problems, but we managed to stay the course. And that's where we are. We recently set up a pasta plant. We are leaders in pasta and a lot of other products on the way. Because we are talking about the journey, I read your interview in Femina. So Femina did a very interesting thing this March. They published interview about successful men who run really big businesses. And I read that article. And the first question that came to my mind is, what made you start think about mushrooms, because your business, the core, has got nothing to do actually with growing mushrooms. So I consider this as a major part of your journey, and I would like to extend the question of journey and ask you, how did it occur to you? Good question. When I joined the business and I realized that while we were in the processed foods business, we were not really in the agri business. Because that is what the base is, agriculture. And that always fascinated me. And I thought that, if our agriculture, in which at that time was, I think, 70% of our population and of our economy, could do well, I mean, the whole country would do well, right? And so this is when I hit upon, and this is basically high-tech agri, right? And wherein if you come to the mushroom unit, I invite anyone to come and see it. It's like actually a chemical plant. You see 48 growing rooms, all air conditioned. So it's a 24/7. The mushroom units, we picked our first mushroom in December 1997, and it hasn't stopped ever since, right? But just to give you an idea of how important it is if you do the right thing on the right place. When I bought the land in 95, that 32 acres, I think, in Bakori, it's so arid in that Wagholi area. It's a Deccan plateau primarily. Even the guy who I bought it from, the owner of the land, he could not till the land. He could not do agriculture on his own land. He was working in a fertilizer shop in Wagholi. Today, the same land doing agriculture is providing livelihood to 500 families. So that was the genesis primarily. The other reason being, of course, that when I did a quick dipstick at that time,
and I found that there was a demand supply gap. For canned mushrooms, basically, the U.S., especially the Pizza Hut and Domino's, etc., they were buying huge quantities of canned mushrooms from China, Yeah. and they needed much more than what they were getting. So India had a good opportunity. That's why 30 units were set up. You know, India has that herd mentality, as you know. सो आता मी मधुराशी बोलणार आहे. मधुरा महाराष्ट्रामध्ये अक्षरशः घराघरात पोचलेलं नाव आहे आणि मला असं वाटतं की खूप लोक रेसिपीज शेअर करतात, पण सगळ्यात मधुराच्या बाबतीतली महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते, तुम्ही सांगू शकता मला की तुम्हाला हे पटतं का? तर मला असं वाटतं की खूप शेफ्सच्या रेसिपीज ऑनलाईन बघायला खूप छान वाटतात. मग ते करून बघावं असं पण वाटतं. पण जेव्हा तुम्ही ते करता तेव्हा ते तसं होत नाही. पण मधुराच्या चॅनलवर जर तुम्ही ॲक्च्युली बघितलं आणि तिच्या स्टेप्स फॉलो केल्यात, तर सरते शेवटी जसं मधुराचं दिसतं तसंच थोडंफार आपलं दिसतं आणि चवीला पण तसंच लागतं. हे मधुराचा USP आहे असं मला खूप वाटतं. कारण का खूप रिलेटेबल कॉन्टेंट आणि खूप करायला मला वाटतं तिची पद्धत खूप सोप्या पद्धतीने तू सांगतेस आणि पहिल्यापासून सांगतेस. तर मधुरा, तुझ्यासाठी सेम प्रश्न आहे माझा, की तुझ्या प्रवासाबद्दल सांग. तुझी बॅकग्राऊंड ही नाही हे माहिती आहे मला, पण तुझ्या प्रवासाबद्दल सांग. तू एका वेगळ्या फील्डमधून हे चालू केलंस आणि जेव्हा ह्या पद्धतीचं करिअर घडू शकतं, हेही फार कॉमन नव्हतं. तर नक्की. सगळ्यात आधी जसं सुरुवातीला तू तुझे फिलिंग्स शेअर केले, तसंच मलाही वाटतंय की आय एम प्रिव्हिलेज अँड आय एम हंबल टू बी अ पार्ट ऑफ दिस पॅनल ॲक्च्युली विथ अश्विनी सर. आणि थँक्यू सो मच आनंद सर, बोथ आनंद सर, फॉर इन्व्हायटिंग मी फॉर दिस पॅनल. फॉर मी म्हणजे आपण बऱ्याचदा असं म्हणतो की झिरोतून बिझनेस सुरू होतो, पण माझ्यासाठी थोडीशी वेगळी जर्नी होती. मधुराचा प्रवास म्हणजे माझं थोडं वैयक्तिक बघितलं तर मी वयाच्या 17व्या वर्षापासून जॉब करत होते आणि जॉब करत शिक्षण वगैरे कम्प्लीट, म्हणजे दॅट वॉज द स्ट्रगल फेज. आणि जेव्हा तुम्ही स्ट्रगल करता, एक टिपिकल मिडल क्लासमध्ये शिकवलं जातं की एक MNCमध्ये जॉब किंवा बँकिंग जॉब, सरकारी जॉब, आणि त्यावेळेला सॉफ्टवेअर इंजिनियर नवरा. सो त्या पद्धतीने सुरुवात झाली आणि ते अचीवही झालं. म्हणजे मी बँकिंग जॉबमध्ये होते, US मध्ये होते, अमेरिकेमध्ये होते आणि वेल सेटल, म्हणजे आता लाईफ सेट झालं बँकिंग जॉब आहे म्हणून. पण सॉरी 2008 साली मनस्वी झाली आणि थोडा मला वेळ मिळाला की स्वतःसाठी किंवा काही गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि तेव्हाच डिजिटल प्लॅटफॉर्मची सुरुवात झाली होती. आणि अश्विनी सरांनी आत्ता सांगितलं की डुईंग द राईट थिंग ॲट द राईट टाईम. सो डिजिटल प्लॅटफॉर्म एक्सप्लोअर करताना एक गोष्ट लक्षात आली की पदार्थ जेव्हा मी बनवायला ट्राय करते किंवा बघते, रेसिपीज सर्च करते, तर मला महाराष्ट्रीयन ठेचा, खरडा, पिठलं भाकरी एकही रेसिपी ना गुगलवर होती ना यूट्यूबवर होती. आणि मग तिथे कुठेतरी वाचलं की चला आता वेळही आहे, मराठी क्युझिनची आवडही आहे, आणि म्हणून मग तो प्लॅटफॉर्म एक्सप्लोअर करण्यासाठी म्हणून मग मधुराज रेसिपीची सुरुवात झाली. की व्हिजन एकच होतं की हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे आणि ग्लोबल आहे, तर मराठमोळे पदार्थ आपले जगभरात त्या प्लॅटफॉर्म थ्रू जाऊ शकतात. मी तुझ्याबद्दल वाचलंय आधी ऑनलाईन आणि मला वाटतं तुझी आजी खूप चांगला स्वयंपाक करायची. तर तुला त्या म्हणजे काय, मला असं वाटतं की कुठेतरी आपल्या लहानपणामध्ये काहीतरी असतं जे तुम्हाला जे ट्रिगर करतं की तुम्ही अशा पद्धतीचं काहीतरी चालू करा. तर तुला असं वाटतं का की त्या तुझ्या आठवणी किंवा तो तुझा आजीबरोबर घालवलेला वेळ हे याच्या मागचं एखादं कारण असू शकतं? नक्की. रादर याचा खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही लहानाचे मोठे होता, मी एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लहानाची मोठी झाले, ज्यामध्ये प्रत्येक आजी माझी सुगरण होती आणि प्रत्येक एकेका फील्डमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं. म्हणजे एक आजी फेस्टिवलचे पदार्थ आहेत ती उत्तम बनवायची, वाळवणाचे आहेत, रोजचा स्वयंपाक आहे. सो हे कुठे ना कुठे बघत स्वयंपाकाचे संस्कार किंवा बाळकडू मनावर रुजत होतं. आणि नक्कीच ते
त्याचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे की मधुराज रेसिपीची सुरुवात झाली. बरोबर. I'm going to come back to Ashwini sir. Again, again a very common question. I'm sure a lot of people have asked this to you, but I think because we have a forum here where there are a lot of entrepreneurs who will look forward to listening to you about this. Even though your business is huge, it's a set business. Has the pandemic changed the way you look at your business? Not really. We were again one of the beneficiaries of the pandemic because a lot of people were cooking, baking at home and using trusted brands. So one of us, and of course, initially, anyway, by the way, Anand, thanks to CII that we got all food and beverage companies to be treated as essential. Although it was only the atta and milk and grains and fruits and vegetables which were originally treated as essential way back in March 2020. So that helped by getting that. But yes, one thing for sure is that the emphasis on online, on e-commerce, is certainly much more. There's more people are buying online, so therefore it makes sense for us to be there. So we almost, it used to be a meager 2% of our sale. Today it's around nearing 10. So and the pie has grown. Yeah, that actually was my next question associated with this one. That was COVID time a trigger for a big company like you to think about the online business in a bigger way? Absolutely, absolutely. It was, which should not have been. Actually, we should have been thinking of this earlier, and folks. But yes, it was more reactive than proactive. But yes, but it's helped. So I guess some things give. मधुरा, तुझा बिझनेस ऑनलाईनच होता आणि तो बिझनेस झाला होता कोविड चालू झालं तोपर्यंत. माझ्याच ओळखीतल्या सगळ्या लोकांनी तुझे खूप व्हॉट्सॲपवरती व्हिडिओज आणि हे सगळे कोविडच्या काळात खूप शेअर होत होते. तू तुझ्या साईडनी तुझ्या एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये काही वेगळी स्ट्रॅटेजी किंवा काहीतरी बदल असा केलास का, कीपिंग इन माइंड द कोविड टाइम्स? नक्कीच. म्हणजे एकतर मी गृहिणी आहे, त्यामुळे जसे चॅलेंजेस प्रत्येक फॅमिलीला येत होते कोविडमध्ये, तसे मलाही येत होते. त्यामुळे मला ते रिक्वायरमेंट समजायला खूप सोपं गेलं आणि मग त्यानुसार कोविडमध्ये स्पेसिफिकली ते 6 महिने मग कॉन्टेंट स्ट्रॅटजी आहे ती चेंज होत गेली, की जे काही घरामध्ये अवेलेबल आहे. कारण सगळ्यात जास्त गोष्ट कुठली मिस केली असेल कोविड टाईममध्ये ते म्हणजे बेकरी प्रॉडक्ट्स आणि आउटसाईड फूड. अँड अश्विनी सर, this was the time I have stocked the most larger quantity of baking powder, Wakefield baking powder, because everybody was into baking. Yes, cocoa powder. सो कॉन्टेंट स्ट्रॅटेजी मला त्यानुसार चेंज करावी लागली आणि मग बेकिंगमध्ये म्हणलं की एगलेस बेकिंग जास्त फोकस होता. मग तिथे बेकिंग पावडरचा जास्त यूज होता. त्यानंतर नूडल्स म्हणलं तर मग जसं की यू नीड टू बी ट्रू टू युअर व्हिजन. मग बोटवे, ज्वारीचे बोटवे तेव्हा मी पोस्ट केले होते ड्युरिंग पॅन्डेमिक, की जे मिलेट्सचे आहेत, म्हणजे ग्लुटन फ्री आहे आणि त्याने तुमचं जे टेम्पटेशन आहे नूडल्स खायचं तेही सॅटिस्फाय होतं. बरोबर. सो या सगळ्या रेसिपीज म्हणजे एक गोष्ट मला जाणवली की ड्युरिंग कोविड टाईम की लोकांना रूट्स किंवा ट्रॅडिशनल पदार्थ किंवा पारंपरिक याकडे कल जास्त होता. सो माझा तुला त्याच्या पुढचा प्रश्न आहे की तू जेव्हा ऑनलाईन कॉन्टेंट क्रिएट करतेस तर तेव्हा फीडबॅक बेस्ड कॉन्टेंट किती क्रिएट करतेस? कारण का म्हणजे लार्जर पार्ट ऑफ युअर बिझनेस इज कॉन्टेंट. तर तो तू स्वतः क्रिएट करतेसच फॉर शुअर, पण तू फीडबॅक बेस्ड कॉन्टेंट किती करतेस? आणि हा प्रश्न मी मुद्दाम सगळ्यांसाठी विचारते कारण मला असं वाटतं की फूड बिझनेसमध्ये फीडबॅक इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. तर मला त्याच्याविषयी तुझ्याकडून जाणून घ्यायचं. म्हणजे कम्युनिटी जशी जशी ग्रो होत जाते तसं तसं मला कॉन्टेंट स्ट्रॅटेजाईज पण वेगवेगळ्या पद्धतीने कराव्या लागतात. की फॉर एक्झाम्पल जेव्हा मी सुरू केलं तेव्हा फक्त होम मेकर्स फॉलोअर्स होते.
त्यानंतर जसजसे शिफ्ट होत गेले, डिजिटल मीडिया जास्त ग्रो होत गेला. स्पेसिफिकली ड्युरिंग लॉकडाऊन अगदी 2-3 वर्षाच्या मुलापासून ते आजींपर्यंत सगळे कुकिंगमध्ये होते. मग त्या पद्धतीने स्ट्रॅटेजीज बनवल्या, की जो कोर आहे ट्रॅडिशनल फूड ते आहे. पण वीकली जर मी 3 रेसिपीज पोस्ट करते, तर एक तर फोकस आहे ट्रॅडिशनल क्युझिन, त्यानंतर एक ट्रेंडिंग, की आत्ता काय ट्रेंड होते, आणि एक की आता जसं कम्युनिटी ग्रो होतीये, वेगवेगळ्या एज ग्रुपचे लोक जॉईन होतात, तर त्यांच्या गरजा लक्षात घेऊन मग कॉन्टेंट प्लॅन Content create केला. Ashwini sir, this question is for you. Social media is a big contributor to every business in last, say, 10 to 12 years, I would say. Um, my observation about businesses like you, which are huge, is that most of the times the social media part is neglected because the business is already strong in the distribution network, or the usual sales channels. So I would like to know from you, because I have seen a lot of your ads. So I would like to know on social media. So how important do you think it is to be on social media, one, and how at Wakefield you have actually strategized that? It's absolutely important. You have to be there, and especially I urge all the entrepreneurs who are starting off that they must be there on social media, especially even on YouTube. Because what's important is the recipes or the products that you make, that can be shown the recipe, how it's made and what it can be done. As far as we are concerned, you're absolutely right that we were not focusing that much on social media earlier. And we've taken a conscious decision because we obviously want to now address the younger consumer. And the younger consumer means social media. You cannot do without that. And it makes logical sense to catch a consumer at age 16 or 15. He or she will be your consumer for the next 70 years. Yeah. As opposed to a consumer at age 50 who will be with you for only 30 years or 40 years. So this is very important, and we are, as you've seen the ad, so we are focusing more on that. And the other thing that we are doing is that we are also trying to, traditionally all along we've primarily been an ingredients company. Think about it, even custard powder is an ingredient, because you use custard powder, you add milk, you add sugar, etc., and you make a pudding. Similarly, with the jelly or with Yeah. baking powder, for instance, you use baking powder to make cakes. But now we are slowly moving to a ready-to-eat format. So the recent product is a ready-to-eat custard in Tetra Pak. You just open it, chill it, open it, and Yeah. eat Even it. the pastas. Pastas, yeah, instant pastas. So this is something that is trending towards that, and that we're going to use social media very, very strongly for that. So I think that the reason I ask this question is because whenever I meet a lot of entrepreneurs, they have a huge resistance towards using social media in a serious way. They would put stories or they would put posts, but they won't really strategize their social media to kind of attract people or attract customers. And that is the reason I wanted to know. I think I can give some advice to them. Is that, see, it's in the food, right? In the food business, what is very important, obviously, is taste. Unless you taste the product, there's nothing, you can't move ahead. You have to get the consumer to try a product, taste the product, and as they say, the taste of the pudding is in eating it. So this is something that you need to do. Now, use social media, use e-commerce, use whatever, or even if you have to do, you do these, have a kiosk and, uh, try out, do these wet sampling as we call it, at various outlets and get people to try out your product. Because that is very critical, right? And then you kind of, tie that in with a huge social media campaign, right? That once a person has tried it or liked it, and then you make sure that the product is available on e-commerce platforms, and they can then use the social media to try out different recipes, different flavors, different etc. But what is very important to get that first tasting. It could be in the form of even through using e-commerce by giving free samples, right? You get a girl or a boy to stand outside a shop and give out free samples, or
get them to actually taste the product. We are doing that for our custards and pastas. So that's very important, and don't neglect that. मधुरा, तुझ्या सोशल मीडियाविषयीचा जो प्रश्न आहे तो माझा थोडासा वेगळा आहे. असा आहे की अम, तुझा जो बिझनेस आहे तो खूप व्यक्ती स्पेसिफिक आहे. तू तिथे दिसतेस लोकांना. मधुराची गोष्ट लोकांना आता तुझ्या सोशल मीडियावरनं माहिती आहे. तर मला असं वाटतं ते खूप रिलेटेबल असतं खूप मुलींसाठी की मधुरानी ह्या वेळेला हे चालू केलं, अशा पद्धतीने चालू केलं, अशा पद्धतीने ती बोलते, ती हे सगळं करते, पण तिच्या आयुष्यात ह्या पण गोष्टी आहेत. तर मी तुझे लॉकडाऊनमधले मुलांबरोबरचे अपडेट्स खूप रेग्युलरली बघायचे. तर असं प्रत्येक माणूस काही ना काहीतरी रिलेट करत असतो. तर तू हे किती कॉन्शियसली करतेस का तुला असं वाटतं की एक छोटासा पार्ट आहे, म्हणजे तुझा त्याविषयीचा दृष्टिकोन काय आहे? ग्रो होते तेव्हा मला असं वाटतं की ते रिस्पॉन्सिबिलिटी पण असते. तर पॅन्डेमिकमध्ये हा एक खूप म्हणजे सगळ्यांसाठीच एक वेगळी फेज होती. एकतर बरेच वर्किंगही होते, त्याच्यात मल्टिपल रिस्पॉन्सिबिलिटीज सगळ्यांवर आल्या होत्या. मग ते होममेकर असो किंवा वर्किंग मॉम असो. वर्किंग मॉम असेल तर ड्युटीज अजून डबल झाल्या होत्या. आणि मग असं वाटलं की थोडंफार जर आपण काही शेअर केलं की क्वेश्चन्स असतात, जर कम्युनिटी बेस खूप साऱ्या होममेकर आहेत, वर्किंग वुमन आहेत, जर त्यांच्याबरोबर काही पर्सनल गोष्टी किंवा स्टोरीज शेअर केल्या तर माईट बी त्यांना त्यातून काहीतरी टेकअवे असतील किंवा त्या रिलेट करू शकतील किंवा काहीतरी त्यांना सोल्युशन मिळेल की तू पण आई आहेस, तर त्या फेजमध्ये आपल्याला काही चॅलेंजेस आले आणि मग आपण कसं त्यातून सोल्युशन काढलं किंवा वर्कआउट केले. तर त्यासाठी अगदी कॉन्शियसली मी शेअर करत होते ड्युरिंग दॅट फेज. तुझ्यासाठी मला एक प्रश्न असा होता की आता आता यूट्यूब चॅनलची स्पेस ही बऱ्यापैकी क्राऊडेड स्पेस आहे. आता बरीच लोक फक्त रेसिपीज असं नाही पण फूड रिलेटेड बऱ्याच गोष्टी करत असतात. तर मला असं वाटतं की आपल्यासमोर आता खूप नवीन ऑन्टरप्रेनर्स आहेत. तर तू एक यूट्यूब चॅनल ओनर म्हणून ही लाईन किती लोकांना रेकमेंड करशील की तुम्ही असं काहीतरी चालू करू शकता, आणि जर केलं तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असला पाहिजे, काय विचार केला पाहिजे त्याच्याबद्दल, ह्याच्याविषयी थोडंसं तू मार्गदर्शन सगळ्यांना केलंस तर मे बी त्यांच्या रेस्टॉरंटसाठी किंवा त्यांच्या फूड बिझनेससाठी त्यांना यूट्यूबचा कसा उपयोग करून घेता येईल हे जर तू सांगू शकलीस तर खूप उपयोगी ठरेल. नक्की. म्हणजे द वे डिजिटल प्लॅटफॉर्म इज ग्रोईंग, तर मला नक्की डेफिनेटली असं वाटतं की जर तुमच्याकडे कॅमेरा आहे तर तुम्ही तो घ्या आणि तुम्ही डिजिटल मीडिया जॉईन करा. मग याच्यामध्ये मल्टिपल फॅक्टर्स आहेत, नॉट जस्ट ॲज अन इन्फ्लुएन्सर. इन्फ्लुएन्सर हा एक पार्ट आहे सोशल मीडियाचा, पण तुमचा बिझनेस असेल तर तो ग्रो करण्यासाठी पण तुम्ही सोशल मीडिया खूप त्याचा वापर करू शकता किंवा लेव्हरेज करू शकता, जसं की तू करतेस. तुझे ज्वेलरीचे व्हिडिओ कन्सिस्टंट येत असतात, शॉर्ट व्हिडिओ असतात, इट्स शॉर्ट अँड स्वीट आणि पीपल एन्जॉय दॅट. किंवा अश्विनी सर आत्ता म्हणाले की सोशल मीडिया की यंगर क्राऊड आहे. सो यू कॅन थिंक फ्रॉम दॅट पर्स्पेक्टिव्ह की जर तुमचा बिझनेस आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही यू आर इन टू फूड बिझनेस किंवा केटरिंग सर्व्हिसेस देत आहे, तर सोशल मीडियाच्या मार्फत तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवू शकता. सो अपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत, पण यासाठी एकतर तुमचं व्हिजन काय आहे, उद्देश काय आहे, हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. कारण बऱ्याचदा असं होतं ना की आपण कॉपी करायला जातो की ओव्हरनाईट याला मिलियन व्ह्यूज आले, मग आता मलाही सो मिलियन व्ह्यूज आले आणि आता ते शॉर्ट टर्म बबल आपण म्हणू शकतो की आता त्याला आले तर मीही तसं काहीतरी केलं तर मीही तसे व्ह्यूज कॉन्ट्रीब्यूट करू शकतो किंवा तसा क्रिएटर होऊ शकतो. सो त्यामध्ये न जाता एक स्वतःसाठी क्लॅरिटी हवी की जर मी कुठला प्लॅटफॉर्म करतो यूज तर त्याच्यामागे व्हिजन काय आहे, माझा पर्पज काय आहे, आणि मग स्टेईंग ट्रू टू युअर व्हिजन की त्या व्हिजनसाठी तुम्ही प्रामाणिकपणे किती काम करताय. आणि मग पहिलं पाऊल उचलणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याचदा असं होतं ना की पहिलं पाऊलच उचललं नाही जात. सो पहिलं पाऊल उचला आणि डेफिनेटली जर तुमच्याकडे कॅमेरा असेल तर तुमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी, तुमच्यामध्ये काही पॅशन असेल, आवड असेल, ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी डेफिनेटली प्रयत्न करा. Ashwini sir, I have a
question for you. How important is innovation in a business which is so old? So old, which is already grown, which is a mature business. How important is innovation, and how much of your thought process is dedicated to innovation in your business? it's it's as did Adan say what? Location. For food business, it's innovation. In fact, I focus primarily on that, on new product development, and because ours is fairly professionally run, we have a CEO, we have, but the I can't stress less than that innovation is absolutely important. And as I just told you that we are moving slowly from an ingredient based company to a ready to eat. So ready to eat has needs a lot of innovation because it has a lot of challenges in terms of technology, in terms of, unfortunately, in our country our cold chain is still not fully developed properly. So we have to make sure to take that into account. Try to see how the shelf life can be extended because we are a nationally distributed company. So anyway, we look at any product, we think nationally, right? And so that's the various challenges are there. Innovations in new flavors, new health-based products, healthy recipes or healthy products. So we in fact tie up with the world's best in terms of, like, for instance, in terms of flavors. We tie up Firmenich. Firmenich, Switzerland is one of the largest. It's a 10 billion euro organization, and they focus only on and they jointly develop things. Tetra Pak, anything to come in Tetra Pak, we do a joint development. So the good thing about these companies are that they actually give the service. They don't. Tetra Pak is not there just to sell their packaging. They just make sure, like, this ready to eat custard has taken 5 years to develop, and we did it jointly with them, right? Because it's a very tricky product to make sure you get this right viscosity and the right color. Even color should not deteriorate because custard should be yellow, right? It shouldn't be orange by the time you have it or open it after 3 months or whatever. So the innovation is very critical, and we are on it on a day-to-day basis, more or less. And I would like to ask you, for all the new entrepreneurs, how much of their time or how much of their bandwidth should be dedicated to innovation? Because what happens is, because I am also a relatively new entrepreneur. So what happens is there's so much on your plate that there are months when you really do not create something new in my business, because I'm into a creation business. But for food entrepreneurs, how important it is that they divide their time equally between serving their customers, working on their food quality, and also innovate something new. Oh, actually, all depends on the person, but I would say devote as much time as you can without deviating or spoiling your existing business, whatever you have. You know, so you should make sure that word in hand is better than two in the bush. But you need to get after those two in the bush. It has to be done on a regular basis. Take some time out, talk. But innovation can't be done by just saying, it's a good word, innovation. I'm going to innovate. You have to tie up with different people. You have to get the best of what is available in the country, and there is a lot, right? It could be even just packaging of your product, and then start working along with them. Otherwise, if you want to do everything yourself, your main business will go for a toss. So you can't do that. You got to get in guys, and again at the same time you can't hire such guys because you're new, you're young, you're not very big. So you need to actually do a kind of a need based or a success based kind of a formula where you say, okay, chalo, if this is developed, properly, probably I'll give you a certain royalty on sale for the first 5 years, etc. मधुरा, तुझ्यासाठी माझा प्रश्न असा आहे की ऑनलाईन जेव्हा तुम्ही असता तेव्हा इट्स अ ओपन फोरम. तिथे जितकी पॉझिटिव्हिटी येते तिथे काही प्रमाणात नेगेटिव्हिटी पण येते. तर तू हे कुठल्या पद्धतीने हँडल करतेस? कारण का जे लोक ऑनलाईन आहेत आणि इन्फ्लुएन्शियल आहेत ऑनलाईन, त्या सगळ्यांनी ॲट सम पॉईंट हे फेस केलेलं असतं, आणि यू बेसिकली ओपन अप अ फोरम फॉर पीपल टू फ्रीली कमेंट ऑन वॉट एव्हर यू मेकिंग और यू डुईंग. तर तू हे कशा पद्धतीने हँडल करतेस हे ऐकायला खूप आवडेल. कारण मला असं वाटतं की
इथे खूप लोक असतील जे कदाचित त्यांचा बिझनेस ऑनलाईन रन करत असतील, तर एक पटकन सोपं असतं की एखाद्या वेळेला सिच्युएशनल एरर असते फूड बिझनेसेसमध्ये स्पेशली, आणि पटकन एक ऑनलाईन रिव्ह्यू येतो आणि देन इट क्रिएट्स अ लॉट ऑफ अँझायटी. तर अशा पद्धतीची अँझायटी तुझ्या मनात क्रिएट झालेली असणारच आहे नक्कीच, कारण मी बऱ्याच वेळेला तुझे चॅनल्स आणि त्याच्यावर आलेले कमेंट, सो ते तू हँडल करतेस आणि मला वाटतं त्याचा खूप उपयोग होईल सगळ्यांना. क्रिटिसिझम आपण जे म्हणतो किंवा क्रिटिसाइज, तर एक गोष्ट मला खरंच खूप कौतुकाने सांगावी वाटेल की महाराष्ट्रीयन व्ह्युअर्स किंवा ऑडियन्स आहे ना, तो खूप सुजाण आहे. म्हणजे तुम्ही जर तुमच्या इनलाईन तुमचं कॉन्टेंट पुश केलं किंवा त्यांना जे हवं आहे ते तुम्ही दिलं, तर ते नाही क्रिटिसाइज करत. आणि क्रिटिसाइज जरी केलं तरी ते फार कन्स्ट्रक्टिव्ह असतं की नाही मधुरा, हे थोडं असं असतं ना तर छान झालं असतं, किंवा याच्यात हे मिसिंग आहे. सो आय टेक इट व्हेरी पॉझिटिव्हली. जर कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम असेल तर मी खूप पॉझिटिव्हली घेते आणि ते बदल करायचा प्रयत्न करते. काही क्रिटिसिझम असे असतात की नो रिस्पॉन्स इज अ रिस्पॉन्स, सो ते आय ट्राय टू अवॉइड दॅट. पण वेन यू आर अ इन्फ्लुएन्सर ऑर वेन यू आर ऑन अ सोशल प्लॅटफॉर्म, तर बऱ्याचदा असं होतं ना की टेम्पटेशन येतं की आता फूडमध्ये आहे तर चला आता फॅशन पण ट्राय करूया. थोडं आता व्लॉगिंग पण ट्राय करूया. तर हे सगळं टेम्पटेशन येतं. जर तुमची कम्युनिटी बेस तुमच्या फूडसाठी आहे आणि जर तुम्हाला ते जॉनर सोडून जर तुम्ही काही दुसरं द्यायला गेलात तर ते नाराज होतात आणि मग तिथे हेवी निगेटिव्ह क्रिटिसिझम यायला सुरू होते. त्यामुळे मग मी शक्यतो, ही एक फेज होती की मी सगळे जॉनर्स ट्राय करत होते. मग ओव्हरऑल मग माझ्या लक्षात आलं की नाही, फूड इज माय कोर आणि हे माझं पॅशन आहे. मग जे काही केलं मग ते इनलाईन विथ द माय व्हिजन, की मग पुस्तकं लिहिली किंवा मसाले लॉन्च केले, प्रॉडक्ट्स लॉन्च केले. सो मग त्याला म्हणजे म्हणू शकतो की सपोर्ट खूप छान आहे किंवा जी एनकरेजमेंट मिळते ती खूप छान आहे कम्पॅरेटिव्ह क्रिटिसिझम. So I think both the answers, what you've learned is sticking to your core is extremely important. I have the last question for you, Ashwini sir. There are so many entrepreneurs here, and we would like to hear from you. Uh, you know, three best advices that you would like to share, or any ideas that you would like to share for the entrepreneurs that they can learn from, or they can improve, or they can introspect about their particular venture. Yeah. I think as far as what the entrepreneurs are already doing and how to improve their businesses, Anand has articulated it pretty well. I've said a few things. She said a lot. I can just, enkindle the mind of some entrepreneurs who probably want to do new stuff, or maybe new entrepreneurs who want to get in. I have a couple of ideas. One is on the product front, and then we have service front. So on product, I think, and I think most of the people, in Maharashtra and any in the world, they're from the farming background. They're from the village and they have some farmland, etc. And I think what you should be doing is to use that for organic farming, and then use those organic produce to produce organic products and sell those online or whichever way. So you kind of do a full back end to front end process, because in fact that's one of the areas that we are going to be looking at, and not really, we are looking at very very seriously and going in a pretty large way. But a lot of I mean, the benefits are tremendous. There's a huge export market for organic product. Do you know which country has the largest per capita production and consumption of organic products, food products? Take a wild guess. Per capita. It's Germany. Now you'd think Germany would be for Mercedes and Volkswagen, etc. But they are the largest. They really have promoted organic farming and organic products. You have organic sauces, you have organic ketchups, you have juices, you have chocolates, everything. So therefore, at the back end, you have large-scale organic sugar cane
growing organic tomatoes, organic onions, organic oranges, etc. So I'm not saying that we can go that way, but one could really look at this in the if farmland is there, convert that into organic. It takes if your land is already being used for non-organic farming, it needs 3 years of stopping that and doing organic farming before you get certification. If it's been fallow land, then it's 2 years. Now, in those 3 years or 2 years, there's bound to be a problem. You're bound to have a lower remuneration or lower income because your costs are more, but you're selling at the same price as a non-organic product. But there are two advantages. If you manage to get through that, you get a higher price because organic produce commands a higher price, and your productivity increases. I have seen personally the difference between an organic farm's soil and the difference between and a non-organic farm. The one which has been battered with chemical fertilizers is hard, and so they keep doing this intercropping. They're moving it from here to there. Their productivity is very, very low. Well, the same one, which is right probably 100 feet away, has got very alluvial soil, and the productivity is high. So it's got a double benefit there. And then if you could kind of move up the value chain, there are a lot of organic products that can be made very easily. I met someone the other day who's doing just organic jaggery and is doing very well. Just organic jaggery, one product in different forms. On the service front, I think what is very an opportunity which the pandemic has thrown upon is, of course, cloud kitchens. The kitchens is a thing that's only going to increase the demand for kitchens because more and more people would like to order in, more and more people would like to take in. And the advantage of having it in a kitchen vis-a-vis a restaurant is that you can modify, you can make changes, you can do certain innovative, healthy products. And the other one is that, and this is something that we, as a company, find something which is very surprising that we don't get, is simple things like, as I was told you, that services for wet sampling. Someone creates eco culture of having of it's just and these things are only people and a knowledge of how to prepare certain products, right? And just have this, you and a lot of companies you can tie up with large companies from levers to Nestle's to mid-sized companies like us to be their service provider in doing sampling of pasta. Only they should know how to make it, make sure that provide quality service, right? You have these kiosks outside, now it's all available, everything is open. And to make sure that you make a really good product, as it said, okay, the proof of the pudding is in eating it. So you need to have the product made perfectly, right? And then once that person has it, and then hopefully they would buy the product from the shelves or online. So that's another service. I think there's a great opportunity which is not available. It's very sporadic, and this is scalable also because if you do, as someone said, local, what was that? Hyper local, right? So hyper local you can do in Pune. I know you probably have at every locality have these service providers who are providing this, and then you could do well and then do a franchise model. Basically it's training. And the other advantage of all services is that capex requirement is much lower than a product. Okay. So there's lots of opportunities, and I urge some people and anybody who wants to do this. The last one, we're there to be your first customer. Thank you. I think it's a great idea. While you were speaking about the organic business idea, I was just thinking that there's so many people growing. If there is an aggregator of organic products, which I think is lacking in India, if there is a platform where people actually aggregate a lot of organic producers, that will be a great business opportunity. So I hope people, entrepreneurs sitting here, will start thinking on these ideas and. And what has happened is the one more thing that the pandemic has thrown up is this. Healthy eating, one of them being organic. मधुरा, तुझ्यासाठी सेम प्रश्न आहे की खूप नवीन ऑन्टरप्रेनर्स समोर आहेत, तर तू काय सांगशील? आणि तुझ्या फील्डमधले आहेत, सगळे फूड फील्डमधले आहेत, तर तू काय त्यांना एक क्लोजिंग नोट म्हणून काय ॲडवाईस सांगशील किंवा काय आयडियाज देशील त्यांना? बरेच खरं पॉईंट्स आनंद सरांनी यांनी कव्हर केलेले आहेत.
तरी पण बिंग अ सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर मी एक गोष्ट कायम सांगत असते आणि ती बऱ्यापैकी यांनी सांगितली त्याच्याशी रेलेव्हंटच आहे. आमच्या फील्डमध्ये बराचसा म्हणजे फॉर अ डिजिटल इन्फ्लुएन्सर कायम असं म्हणतात की कॉन्टेंट इज द किंग. तर मला असं वाटतं इफ कॉन्टेंट इज द किंग कन्सिस्टन्सी इज द कॉंग. त्यामुळे त्यामुळे तुम्ही फूड बिझनेसमध्ये असाल तर तुमचं जे प्रॉडक्ट आहे जे फूड आहे इट शुड बी द किंग. ते परफेक्ट असलं पाहिजे तुम्ही आणि टेस्ट इज व्हेरी सब्जेक्टिव्ह असं म्हणतात. तर ज्या पद्धतीने तुम्हाला तुमचा फूड बिझनेस ग्रो करायचा त्या पद्धतीने ते टेस्ट किंवा चव जसं अश्विनी सरांनी सांगितलं की टेस्ट इज द मेन क्रायटेरिया. तर त्या प्रॉडक्टपर्यंत लोकांना आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज इम्प्लिमेंट करू शकता. सोशल मीडियाचा वापर करू शकता, फ्री सॅम्पलिंग करू शकता आणि बी कन्सिस्टंट. म्हणजे एकदा ते क्लिक झालं तुमचं फूड असेल, प्रॉडक्ट असेल, तर त्यामध्ये सातत्य, त्याची चव असेल, त्याचं लूक असेल किंवा बाकी काही फॅक्टर्स असतील, तर त्याबद्दल कन्सिस्टंट राहणं अत्यंत गरजेचं आहे. थँक्यू. थँक्यू अश्विनी सर, थँक्यू मधुरा. आणि ऑडियन्सला सुद्धा थँक्यू, कारण खूप पेशंटली तुम्ही सगळे प्रश्न आणि त्याची उत्तरं ऐकून घेतलीत. आय होप after this panel discussion you have a bunch of ideas in your mind, you have something to look forward to after you go home, and you do something constructive and positive for your business after this panel discussion. Thank you so much for all the answers and all the discussion. Thank you. Thank you. What a wonderful session. Ashwini sir, Madhura, thank you so much for opening your books of wisdom for entrepreneurs. Thank you so much. So to summarize this panel discussion, very important thoughts they left for us. First is stay focused to your customers. Second is right decision at right point in time. Stick to your core. Focus on your product development. Fourth is changing strategy as per market demand. Very important thing is feedback based product development. Importance of social media and using it effectively. Promoting the products which are trending. Importance of innovation and research. And very important and not the least, be persistent. आता आपण पुरस्कारांकडे वळूया. या पुरस्कारासाठी उद्योजकांची निवड तज्ज्ञ समितीने केली आहे. 87 वर्षाचा इतिहास असलेल्या पुना गेस्ट हाऊसचे संचालक किशोरजी सरपोतदार, पुणे इटाउटचे फाउंडर अनिरुद्ध पाटील आणि deAsraचे ऑन्ट्रप्रिनर ट्रान्सफॉर्मेशन एक्सपर्ट डॉक्टर आनंद गोडसे यांचा त्यात समावेश होता. या सगळ्यांच्या वतीने मी अनिरुद्ध पाटील यांना विनंती करते की त्यांनी थोडक्यात या निवड प्रक्रियेबद्दल सांगावं. अनिरुद्ध. नमस्कार, मी अनिरुद्ध पाटील. अगदी सुरुवातीला deAsraचे धन्यवाद. हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे तो अत्यंत डिलिजंटली आणि प्रोफेशनली आपण म्हणूयात केल्याबद्दल. तर आंतरप्रेनर लोकांना चॅलेंजेस फार असतात. मला वाटतं सगळ्यात पहिले येतं आंतरप्रेनरचं स्पेलिंग. आनंद सर ते सोपं करता येईल तर सांगा मला फक्त. जोक्स अपार्ट, ही पूर्ण जी प्रक्रिया होती स्टार्टिंग फ्रॉम नॉमिनेशन टिल सिलेक्शन, ही एका प्रकारे फार ही रिवॉर्डिंग प्रोसेस राहिली आमच्या सगळ्यांकरता. रिवॉर्डिंग नॉट ओनली बिकॉज सरपोतदारजी होते, आनंदजी होते, ती पण एक पियर लर्निंग होते. आणि प्रत्येक इंटरव्ह्यू जो आम्ही घेतला ते सांगायला छानच वाटतं, पण हे ॲक्च्युली इट्स अल्टिमेट ट्रूथ. तर एव्हरी इंटरव्ह्यू टॉट समथिंग टू अस. प्रत्येकातनं काहीतरी शिकायला मिळालं. आणि मला वाटतं माझे दोघंही जे फेलो ज्युरी मेंबर आहेत ते पण ॲग्री करतील. आणि शिकायला काय नाही मिळणार. आणि माझं पर्सनली बोलायचं म्हटलं तर आय गॉट माय बिगेस्ट अवॉर्ड देअर. ऑलमोस्ट एव्हरीबडी वी स्पोक टू, प्रत्येकजण इंटरव्ह्यूमध्ये बोलताना म्हटलं की मला कुठेतरी पुणे इटाउटचा मला कुठे इंटरॅक्शन झाली, मला फायदा झाला. आणि मलाही माहीत नव्हतं.
So I got my award there, sir. Coming back to the outcome, how do you judge entrepreneurs, right? मला नाही वाटत हे शक्य आहे. प्रत्येकाची चॅलेंजेस वेगळी, प्रत्येकाची मोटिवेशन्स वेगळे, प्रत्येकाचे गोल्स वेगळे. कोणी सर्वायवल करता स्ट्रगल करतो, तर कोणी ग्रोथ करता. तर मला नाही वाटत की कोणालाही हे जज करता येतं. पण प्रायमरी जे 2 गोष्टी ज्या आम्ही बघितल्या, ती एक स्ट्रगल, एक सर्वायवल करता ते स्ट्रगल म्हणतो आपण, जी भूक असते, एक ती. आणि दुसरं म्हणजे ग्रोथ करता तुम्ही किती प्लॅनिंग केली आहे किंवा तुमची व्हिजन कितपत वाढलेली आहे. आय थिंक या 2 गोष्टी ज्या होत्या त्या डिफरन्शिएटिंग फॅक्टर ठरल्या. परत एकदा, आणि हे सांगितलं गेलं पाहिजे, मला नाही वाटत कोणीही एंटरप्रेन्योर जज करू शकतं हे. आणि ऑफकोर्स प्रत्येक जर्नी पण वेगळी. आणि ह्या सगळ्या जर्नीत आम्हाला एकंदरीत त्याचा एक थोडी इंटरॅक्शन करता आली. दॅट हॅज बीन अ ॲब्सोल्युटली फंटास्टिक एक्सपिरियन्स. जास्त वेळ नाही आपल्याकडे, पण शेवटी सांगायचं म्हटलं, जो अनुभव मला स्वतःला आला आहे पुणे टॉप्समधनं मागच्या 15-16 वर्षात डीलिंग विथ ऑल यू एंटरप्रेनर्स. आणि आम्हाला सोशल मीडियामुळे सांगणंसुद्धा अवघड आहे की आम्ही नक्की काय करतो. ही मला कधी एक्सप्लेन नाही करता आलं, कारण प्रत्येक दिवसाची चॅलेंजेस वेगळी, प्रत्येक माणूस वेगळा. इन अ वे वी आर जस्ट ब्लेस्ड टू टच सो मेनी लाईव्स एव्हरी सिंगल डे. म्हणजे ऋता इथे बसली आहे, गुढीपाडवा येतोय, सेकंडाची एक पोस्ट जाते आणि ती सोल्ड आउट होते. which is actually happening right now. If I go and check my site, she's sold out. He's sitting here. So आणि हा वाटा आपल्या सगळ्यांचा आहे. तर एक मी ॲडवाईज नाही म्हणणार, एक एकंदर अनुभव म्हणून सांगतो की आपल्याला काय करता येईल. जसे पॅनल डिस्कशनमध्ये पण आपण ऐकलं, गेट युअर प्रॉडक्ट राईट, नक्कीच. आणि सेल इट राईट टू. कारण एक चांगलं फूड बनवणं आणि ते विकणं ह्या 2 कम्प्लिटली वेगळ्या गोष्टी आहेत. दोघांची चॅलेंजेस कम्प्लिटली वेगळी आहेत. बऱ्याचदा आपण उत्साही होऊन बिझनेस चालू करतो कारण फूड, आणि ते खरंच छान असतं. पण जेव्हा आपण ते आपल्या जवळच्या लोकांना खाऊ घालतो किंवा ट्राय करतो, एव्हरीबडी इज ट्राईंग टू बी ॲप्रिशिएटिव्ह अबाउट इट. वेन यू वॉन्ट टू सेल इट, दे वुड वॉन्ट टू काइंड ऑफ क्रिटिसाइज इट बिकॉज देर इज अ व्हॅल्यू, देर इज अ मनी पुट ऑन टू इट. सो get it noted, making good food and selling good food are 2 different things. आणि शेवटच्या 2 गोष्टी, आपल्या ह्या प्रवासात आपल्याला मदतीची गरज पडते, सगळ्यांनाच पडते. द बेस्ट वे टू गेट हेल्प इज आस्क फॉर इट. वेन यू आस्क फॉर हेल्प टू समबडी, जेव्हा मदत मागतो आपण त्या माणसाला त्या पोझिशनमध्ये ठेवतो, फार कमी वेळा असं होईल की तुम्हाला मदत नाही मिळणार. कदाचित ती कधी मैत्रिणी म्हणून मिळेल, कधी बिझनेस म्हणून मिळेल, कधी तिला किंमत पण असेल, प्रोफेशनल आपण बोलू तर, पण मदत मिळेल. सो गरज पडेल तेव्हा तिथे मदत मागा. आणि शेवटी दिस इज मोर ऑफ माय पर्सनल लाईन किंवा पर्सनल एक्सपिरियन्स म्हणूयात. शेवटी या सगळ्या प्रवासात आपण बरेच कॉम्प्रोमाइज करतो. आणि इट्स व्हेरी नॅचरल की आपण गरजांना प्राधान्य देतो स्वप्नांपेक्षा. प्रत्येक वेळेला गरज नसते. किसी ने नहीं कहा कि ख्वाहिशों की कीमत ज़रूरतों से कम होती है. थैंक यू, ऑल द बेस्ट. थँक्यू अनिरुद्ध. आमच्या सगळ्यांच्या वतीने आपण हे शब्द मांडलेत, कारण deAsraच्या इंटरनल टीमला पण 150-160 ॲप्लिकेशन्स आले आणि आता काय करू. आणि एव्हरी मंडे ऑल हँड्समध्ये टीम यूज टू बी एक्सायटेड, माहिती आहे काय झालं, असा इंटरव्ह्यू झाला आणि त्यांनी इतकं स्ट्रगल केलं आहे. सो हे सगळं ऐकायला इंटरनल टीमला पण खूप इन्स्पायरिंग होतं. आणि ऑफकोर्स फिल्टर्ड काही ॲप्लिकेशन्स हे ज्युरीजकडे गेले. deAsra इज ऑलवेज ब्लेस्ड बाय एक्सपर्ट्स अराउंड. 2015पासून खूप चांगले लोक, वेगवेगळ्या इंडस्ट्रीतले एक्सपर्ट लोक आमच्या आजूबाजूला आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच आज आम्ही जिथे पोचलो आहोत. दिवस असो, रात्र असो, कुठलाही सीझन असो, त्यांचा सीझन असो आणि आमच्यासाठी काम असो, ते वेळ आम्ही हाक मारली की ते वेळ काढतात. त्यातलं एक मोठं नाव म्हणजे किशोरजी सरपोतदार. मगाशी किशोरजींचा सत्कार राहिला आहे. सोनाली प्लीज आपण स्टेजवरती या. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये इतक्या त्यांच्या कार्यबाहुल्यातून किशोरनी वेळ काढून असेसमेंट केलेले आहेत. किशोर प्लीज.
थँक्यू किशोर, थँक्यू सोनाली. आता तो क्षण आलाय पुरस्काराच्या घोषणेचा. हो, चालेल. सगळ्यांनाच उत्सुकता आहे ती पुरस्कार विजेत्यांच्या नावाची. चटणी लोणच्यांपासून माशांपर्यंत, नाचणीच्या लाडवापासून पिझ्झापर्यंत, शीतपेयांपासून कॉफीपर्यंत विविध क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या पुणे पिंपरी चिंचवड जिल्ह्यातून जवळपास 150पेक्षा जास्त एंट्री झाल्या. प्रत्येकाची स्टोरी थक्क करणारी होती. त्यांचा लक्षवेधक प्रवासही आज आपण पाहणार आहोत. सुरुवातीला टॉप 5 पुरस्कार दिले जातील आणि त्यानंतर 4 प्रोत्साहनपर पुरस्कारही आहेत. आनंद या उद्योजकांचा सन्मान करतील. आनंद, प्लीज तुम्ही स्टेजवरती या. रोख 20,000 रुपये, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असं टॉप 5 पुरस्कारांचं स्वरूप आहे. सुरुवातीला पुरस्कार विजेत्या उद्योजकांची एव्ही आपण बघूयात आणि नंतर त्यांनी व्यासपीठावर येऊन सन्मान स्वीकारावा. पहिले उद्योजक आहेत इम्युनिटी बूस्टर आणि हेल्दी फूड प्रॉडक्ट्स बनवणारे महेश लोंढे. क्वालिटी, इनोव्हेशन आणि पर्सिस्टन्स ह्या गुणांच्या जोरावर लोकल व्यवसाय ग्लोबल करता येतो हे महेश लोंढे यांनी दाखवून दिलंय. महेश यांनी 4 वर्षांपूर्वी ॲग्रोज ही ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी स्थापन करून व्यवसायाला सुरुवात केली. त्यांच्या मिलेट बेस्ड प्रोडक्ट्सनी आज मार्केटमध्ये आपलं वेगळं स्थान तयार केलंय. ॲग्रोझीचे लाडू, बिस्किट, न्यूट्रीबार, पिठं यांना देशातच नाही तर विदेशातूनही मोठी मागणी आहे. घरामध्ये आईला डायबिटीस होता, तर तेव्हा मला कळालं की मिलेट्स हे खूप नॅचरल त्याच्यासाठी सोल्युशन आहे. मग त्याच्यावर मी काही संशोधन केलं. संशोधन केल्यानंतर मला हा व्यवसाय करण्याची इच्छा ही झाली. त्याच्यानंतर मग मी हे व्यवसायाला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर मग ह्याच्यामधून मग घरी सर्वत्र मी मिलेट्स खायला लोकांना दिले आणि त्यातनं मग आईची जी शुगरची पातळी ती पण लेवल झाली आणि बाकीचे काही आमचे कस्टमर्स पण आहेत त्यांची पण शुगरची लेवल आहे ती बॅलन्स झालेली आहे. सगळं जग कोविडशी लढत असताना इम्युनिटी वाढण्याचा सल्ला डॉक्टर्स देत होते. महेश यांना ही मोठी संधी दिसली. त्यांच्या सर्व फूड प्रोडक्ट्समध्ये मैदा किंवा इतर प्रिझर्वेटिव्ह्ज वापरले जात नाहीत. त्यात नैसर्गिक घटकच वापरले जात असल्याने आरोग्यासाठी ते फायदेशीर ठरले. संशोधनाची जोड देत त्यांनी लोकांना त्यांचं महत्त्व पटवून दिलं. हाच त्यांच्या व्यवसायाचा टर्निंग पॉइंट ठरला आणि कमी वेळात त्यांच्या उद्योगाने उंच झेप घेतली. हे प्रोडक्ट्स जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हे त्यांचं स्वप्न आहे. भविष्यातील त्यांच्या वाटचालीला deAsra फाउंडेशनच्या मनपूर्वक शुभेच्छा. महेश लोंढे. पुढच्या पुरस्काराकडे वळूया. पिझ्झासारखा तरुणाईला आवडणारा चटक लावणारा खाद्यपदार्थ आणि त्याच्यातलं इनोव्हेशन. कौस्तुभ दिवेकर पुढच्या उद्योजकाचं नाव आहे. कौस्तुभजींचा एव्ही आपण बघूयात. शिकागो डिप डिश पिझ्झा, न्यूयॉर्क स्टाईल पिझ्झा ही नावं ऐकून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. या गोष्टी अमेरिकेतल्या रेस्टॉरंटमधल्या नाहीत
तर कौस्तुभ दिवेकरांनी मायटी क्रस्ट पिझ्झेरिया मध्येही कमाल केली आहे. हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर 2016 मध्ये कौस्तुभ यांनी पिझ्झेरिया सुरू केलं आणि पिझ्झा प्रेमींनीही त्याला भरभरून प्रतिसाद दिला. रेग्युलर पेक्षा हा पिझ्झा आकाराने मोठा आणि दुसरी खासियत म्हणजे यासाठी लागणारी सगळी इन्ग्रेडियंट्स ही स्थानिक पातळीवर मिळणारी ताजी आहेत. यात कुठलीही फ्रोझन गोष्ट वापरली जात नाही. Basically, we have concentrated a lot on our consistency and quality. आणि the consistency comes from our systems. आणि त्याच्यामुळे आम्हाला प्रचंड प्रमाणात रेग्युलर कस्टमर्स विच अमाऊंट टू 90% ऑफ आवर बिझनेस हे मिळालेले आहेत. आणि आता गोईंग फॉरवर्ड आम्ही न्यूयॉर्क स्टाईल पिझ्झाज जे करतो ते आम्ही बाय द स्लाइस पण आमच्या प्रभात रोडच्या आउटलेटला सुरू करणार आहोत. आणि ते बाय द स्लाइस इज अ न्यू कॉन्सेप्ट आणि आय होप दॅट न्यू कॉन्सेप्ट पिक्स अप ॲज वेल. पुणे आणि परिसरात त्यांची 2 आउटलेट्स असून फ्रँचायझी मॉडेलही त्यांनी तयार केलंय. सगळे करतात म्हणून आपणही करायचं हे कौस्तुभ यांना मान्य नाही. झोमॅटो आणि स्विगीवर अवलंबून न राहता त्यांनी स्वतःची डिलिव्हरी सिस्टीम तयार केली. त्यामुळे कमिशनची मोठी बचत झाली आणि नफाही वाढला. लॉकडाऊनच्या काळात व्यवसाय जवळपास बंदच झाला. तेव्हा त्यांनी स्पेशल ऑफर देत ग्राहकांना कूपन्स दिलीत. ग्राहकांनीही कूपन्स विकत घेत त्यांच्यावर विश्वास टाकला. त्यामुळे व्यवसाय टिकला आणि ग्राहकांच्या जोरावर पुढेही गेला. त्यांच्या भविष्यातील वाटचालीला deAsra फाउंडेशनच्या शुभेच्छा. कौस्तुभ दिवेकर. लोणची, पापड, चटण्या अशा घरगुती पदार्थांना कमर्शियल रूप देणारी आपली तिसरी उद्योजिका आहे. त्यांचं नाव आहे संगीता बागुल. उद्योग व्यवसायात महिला आता जोमानं पुढे येत आहेत. संगीताताई बागुल या त्यातल्याच एक. 2006 मध्ये त्यांनी व्यवसायाला सुरुवात केली. त्यावेळी भांडवल होतं फक्त 500 रुपये. व्यवसाय हा फक्त पैशावरच उभा राहत नाही, तर जिद्द, मेहनत, चिकाटी ह्या भांडवलाचीही त्याला जोड लागते. आणि याच जोरावर त्यांनी उभी केली रुची फूड प्रोडक्ट्स ही कंपनी आणि त्यांचा ब्रँड हर्षमान. विविध प्रकारची लोणची, चटण्या, सरबत, पीठ असे अनेक प्रोडक्ट्स त्यांनी तयार केले. पदार्थ तयार करताना तेल आणि साखरेचा वापर न करता ते हेल्दी कसे होतील ह्याची काळजी घेतली आणि त्यांच्या ब्रँडने बाजारात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. आहार जर उत्तम असेल तर औषधांची गरज नाही, हे आमचं ब्रीदवाक्य आहे. आणि सर्वांना आजीच्या हातची चव मिळावी आणि खाल्ल्यानंतर आपल्या आजीची आठवण व्हावी, ही आमची इच्छा आहे की त्यानुसार आम्ही आमचे प्रोडक्ट्स मार्केटमध्ये उतरवले आहेत. उत्तम सुरू असलेल्या त्यांच्या व्यवसायाला लॉकडाऊनच्या काळात फटका बसला. सगळंच ठप्प झालं. पण संगीताताई डगमगल्या नाहीत. नवीनच घेतलेल्या मशीनवर त्यांनी मसाले काढून द्यायला सुरुवात केली आणि वर्षभरातच व्यवसायाने चांगलाच जमही बसवला. आव्हानांना सामोरे जात संकटांचं संधीत रूपांतर करता येतं हे त्यांनी दाखवून दिलं. त्यांच्या जिद्दीला आणि अपार कष्टाला deAsra फाउंडेशनचा सलाम. संगीता बागुल.
आपले पुढचे उद्योजक आहेत रेडी टू कुक फिश बनवून फिश प्रेमी ग्राहकांची रसना तृप्त करणारे विशाल दुर्गे. फिश मला माहिती होता कारण माझं शिक्षण फिशमध्ये झालं. प्रॉब्लेम हा होता त्यांचा की घरी कट म्हणजे मार्केटमधून आणायचं हे सगळ्यात पहिलं मेजर चॅलेंज की डिस्टिंग्विशच करता येत नाही स्पीशी. आणि त्याच्यानंतर ते आणल्यानंतर क्लीन करणं घरी, त्याचं वेस्ट जे सॉलिड वेस्ट राहतं ते डस्टबिनमध्ये ठेवणं, त्याचा वास येणं घरामध्ये, हे सगळे प्रॉब्लेम्स. मग आपण ते सगळंच बायपास म्हणजे आपण करू शकतो का, आपण ती पूर्ण गॅप ब्रिज करू शकतो का असा विचार करून मग कट क्लीन आणि पॅक्ड फिश डोर स्टेप असं डोक्यात आली कॉन्सेप्ट आणि मग फिश फॅनेटिक सुरू केलं. पॅशन असलेल्या क्षेत्रात व्यवसाय करण्याची संधी ही फार कमी लोकांना मिळते. विशाल दुर्गे हे त्यांच्यापैकी एक. कोकणात वाढल्यानं मासे आणि त्यांचं अतूट नातं. फिशरी सायन्सचं शिक्षण घेत असताना ह्याच क्षेत्रात करिअर करण्याचा त्यांनी निश्चय केला आणि व्यवसायाला सुरुवात झाली. व्यवसायाचा निर्णय पक्का केल्यानंतर 2017 मध्ये आकाराला आलं फिश फेनेटिक्स. ताजे, स्वच्छ आणि दर्जेदार मासे मिळत असल्याने ग्राहकांनीही त्याला प्रतिसाद दिला. व्यवसायाची घडी बसत असतानाच करोनाचं संकट आलं. लॉकडाऊनमुळे व्यवसाय बंद करावा लागतो की काय अशी ही स्थिती निर्माण झाली. त्यावेळी त्यांनी व्यवसायाची स्ट्रॅटेजी बदलली. फक्त मोठ्या ग्राहकांवर अवलंबून न राहता त्यांनी रिटेलमध्ये प्रवेश केला आणि जोरदार मुसंडी मारली. हा निर्णय घेणं सोपं काम नव्हतं, मात्र प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी ग्राहकांना आपल्या सोबत जोडून घेतलं. लवकरच ते क्लाउड किचनही सुरू करणार आहेत. त्यांच्या या निर्धाराला deAsra फाउंडेशनच्या शुभेच्छा. विशाल दुर्गे. फक्त स्वतःचाच कॅफे सुरू न करता त्याचं फ्रँचायझी मॉडेल डेव्हलप करून आणखी 10 उद्योजक उभे करणारी आमची पुढची उद्योजिका आहे रत्नावली इंगळे. शिक्षण कम्प्युटर इंजिनियर, इच्छा मात्र चौकटी बाहेरचा व्यवसाय करण्याची. आणि ह्यातूनच आकाराला आलं रत्नावली इंगळे यांचं कॅफे यू अँड मी. उत्तम दर्जा, आकर्षक ॲम्बियन्स आणि तत्पर सेवा ह्या फॉर्म्युलामुळे रत्नावली इंगळे यांचं पिंपरी चिंचवडमधील पहिलं आउटलेट हिट ठरलं. सुरुवातीपासूनच नफा मिळत असल्याने लोकांनी फ्रँचायझी मागायला सुरुवात केली आणि त्यांच्या व्यवसायाने नवं वळण घेतलं. कॅफे यू अँड मीचा USP हा आहे की मिनिमम इन्व्हेस्टमेंट विथ मॅक्झिमम रिटर्न्स. आणि महिलांनी या उद्योगामध्ये पुढं यावं, उद्योजिका बनावं अशीच माझी फक्त इच्छा आहे. लॉकडाऊनमध्ये त्यांची काही आउटलेट्स बंदही पडली, मात्र त्या डगमगल्या नाहीत. उलट धाडस दाखवत त्यांनी आव्हान स्वीकारलं आणि कॅफे कल्चर छोट्या शहरांमध्ये पोहोचवलं. आज कॅफे यू अँड मीचे फलटण, सातारा, महाबळेश्वर इथेही आउटलेट्स आहेत. भविष्यात जगभर 1000 आउटलेट सुरू करण्याचं त्यांचं स्वप्न आहे. त्यांच्या स्वप्नपूर्तीच्या मार्गात deAsra फाउंडेशन मदतीसाठी कायम सोबत असेल. आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. रत्नावली इंगळे,
प्रोत्साहनपर पुरस्कारांकडे वळूया. पुरस्कारासाठी ज्यांनी एंट्रीज पाठवल्या त्या सगळ्यांचंच काम अतिशय उत्तम आहे. प्रत्येकानेच आपल्या व्यवसायात वेगळा ठसा उमटवला आहे. संकटाचं रूपांतर संधीत करून त्यांनी व्यवसाय वाढवला आणि त्यामुळेच आणखी 4 जणांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा निर्णयही आम्ही घेतला. सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, एक पुस्तक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे आणि त्याचबरोबर deAsraच्या एक्सपर्टकडून एक फ्री एक्सपर्ट कन्सल्टेशनही आपण यांना देणार आहोत. मी नावं अनाऊन्स करते. उद्योजकांनी व्यासपीठावर यावं. आनंद, आपण व्यासपीठावर यावं. पहिलं नाव आहे ऋत्विक पंडित. अर्का फूड कॉन्सेप्ट हा त्यांचा ब्रँड आहे. प्रिझर्वेटिव्ह नसलेल्या फ्रेश रेडी टू कुक ग्रेव्हीज ते बनवतात. लॉकडाऊनच्या काळात ऋत्विक यांच्या ग्रेव्हीजने अनेकांच्या स्वयंपाकाचा प्रश्न सुटला. त्यामुळे ताजं आणि उत्तम चवीचं जेवणही मिळालं. ऋत्विक पंडित. पुढचा पुरस्कार जातोय श्री पियुष कुलकर्णी यांना. डॅनोमा पिझरिया हा त्यांचा ब्रँड आहे. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे बेसपासून सॉसेसपर्यंत सगळं इनहाऊस बनवलं जातं. एका छोट्या जागेपासून सुरू करून आज त्यांचं 2000 स्क्वेअर फीटचं सुंदर आउटलेट आहे. इच्छा असेल तर अशक्यही शक्य होऊ शकतं, हेच त्यांनी दाखवून दिलं आहे. पियुष कुलकर्णी. पुढचं नाव आहे सिद्धार्थ मेहता. हायड्रोपोनिकली ग्रोन व्हेजिटेबल्स तयार करतात. 3 मंकी स्क्वॉड हा त्यांचा ब्रँड आहे. लॉकडाऊनच्या काळात त्यांचं हॉटेल बंद पडलं, मात्र निराश न होता त्यांनी विविध प्रकारची सलाड्स करायला सुरुवात केली. ती लोकांना आवडलीही. सध्या त्यांचा बिझनेस झपाट्याने वाढतोय. सिद्धार्थ मेहता. शेवटचा पुरस्कार आहे दत्तात्रय निडवंचे यांना. नादब्रह्म इडली हा त्यांचा ब्रँड आहे. इडली, चटणी आणि सांबार फक्त 10 रुपयांमध्ये ते देतात. वर्षभरात त्यांचे तब्बल 10 आउटलेट झालेत. लॉकडाऊनच्या काळात व्यवसाय सुरू करून तो चालवणं हे आव्हान त्यांनी यशस्वी करून दाखवलं. या व्यवसायात नव्याने येणाऱ्यांना सगळी मदत करायची त्यांची तयारी आहे. दत्तात्रय निडवंचे. एवढा सुंदर कार्यक्रम झाल्यावर एक ग्रुप फोटो तो बनताय. त्यासाठी सर्व विजेत्यांनी व्यासपीठावर यावं. आनंद, सोनाली, ज्युरी मेंबर्स, पॅनलिस्ट आणि प्रज्ञा, प्लीज वरती या.
थँक्यू एव्हरीवन. deAsra फाउंडेशनची भूमिका सांगण्यासाठी मी आमंत्रित करते deAsraचे CEO प्रज्ञा गोडबोले यांना. प्रज्ञा. गुड इव्हनिंग एव्हरीवन. सर्वात पहिल्यांदा सगळ्या अवॉर्ड विनर्सना मेनी कॉंग्रॅच्युलेशन्स. तुम्ही चालवत असलेला बिझनेस, त्याच्यात लागणारे मेहनत, त्याच्यात लागणारे डेडिकेशन, इनोव्हेशन, पर्सिस्टन्स, हे सगळं त्या 2 मिनिटाच्या एव्हीमध्ये सुद्धा दिसून येत होतं. ॲक्च्युली सगळ्याच ॲप्लिकंट्सच्या स्टोरीज आम्हाला खूप इन्स्पायरिंग वाटल्या. आणि जसं वैशालीनी सांगितलं तसं मंडेला आम्ही जेव्हा भेटतो तेव्हा इतक्या छान छान गोष्टी ऐकू येत होतात. वी वर रिअली व्हेरी इम्प्रेस्ड. आणि आय थिंक ऑल दी ॲप्लिकंट्स आर रिअली deAsra's heroes. And really the congratulations goes out to all of the applicants who came forward. deAsra 2015 पासून छोट्या उद्योजकांकरता काम करत आहे. जितके लघु उद्योग पटकीने वाढतील तितक्याच पटकीने जॉब्स निर्माण होतील ह्या विचाराने आम्ही काम करतो. आज अशा बिझनेसेसच्या जर्नीमध्ये बरेच प्रोसेसेस करावे लागतात. 40 ते 50 प्रोसेसेस आम्ही स्टडी केलेत आणि त्याची माहिती स्वतः करायला जे स्टेप्स लागतात ते स्टेप्स, किंवा आमच्याकडनं करून हवं असेल तर सर्व्हिस प्रोव्हायडर्सचे कनेक्ट्स जे आम्ही भेट केलेले आहेत, ज्यांच्याकडून प्रॉपर सर्व्हिस मिळेल आणि आम्ही ते मॉनिटर करून विल मेक शुअर दॅट यू गेट द राईट सर्व्हिस. असं सगळं deAsra.in आमच्या पोर्टलवरनं आज ऑनलाईन यू कॅन गेट दॅट. ऑफकोर्स मोर इम्पॉर्टंट इज फॉर एव्हरीवन टू कनेक्ट विथ इच अदर. आमच्या एंटरप्रेनर्सना एकमेकांशी गप्पा करायला, कॉमन टॉपिक्स बोलायला खूप आवड आहे आणि गरज पण आहे. त्याच्याकरता डिस्कशन फोरम पण आम्ही ह्या वर्षी ऑनलाईन आणला. त्याच्याचबरोबर एक बिझनेस डिरेक्टरी, ज्याला आम्ही बिझनेस लिस्टिंग म्हणतो, हे पण ऑनलाईन आहे. ह्या प्रकाराने कोलॅबरेशन होऊ शकतं. वेगवेगळे एंटरप्रेनर्स एकमेकांना भेटतात. नेटवर्किंग इव्हेंट पण आम्ही आत्ता पहिल्यांदा ऑफलाईन केला. जसं आपल्याला माहिती आहे आपला ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, पण आता नेटवर्किंग आणि कोलॅबरेशन आणि गेटिंग द कम्युनिटी टुगेदर ह्याच्यावरती फोकस ठेवून नेटवर्किंग इव्हेंट्स पण सुरू केलेले आहेत. So with all of that, I think we are trying to create this real motivation and the inspiration for people to start businesses, but also to grow their businesses. गेल्या 7 वर्षात आम्हाला छोट्या उद्योजकांनी खूप काही शिकवलं. गेल्या 2 वर्षात तर परिस्थिती खूपच बदलली आणि बिझनेस चालवायचा अप्रोच बदलताना दिसला. ह्या लर्निंग्सवरनं असं लक्षात आलं की आता deAsraच्या थ्रू फक्त ट्रेनिंग्स, टूल्स आणि सर्व्हिसेस हे नुसतं न देता deAsraचा फोकस आता उद्योजकांना एंड आउटकम मिळवून देणं असा असला पाहिजे. स्मॉल बिझनेसेसचे 2 अगदी इम्पॉर्टंट चॅलेंजेस आणि अगदी टॉप चॅलेंजेस असतात, ॲक्सेस टू कस्टमर्स आणि ॲक्सेस टू फंड्स. येत्या वर्षी उद्योजकांना मार्केट लिंकेज आणि फंड्सला लिंकेज तिथपर्यंत कसं नेणं हे deAsra विल ट्राय अँड फिगर आउट आणि हा आमचा फोकस राहील. हे इफेक्टिव्हली करायला असं लक्षात आलं की लोकल फोकस ठेवून आम्हाला काम करायला हवं. लोकल सप्लायर्स, बँका, ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स, मीडिया, कॉर्पोरेट्स ह्या सगळ्यांना एकत्र आणून लोकल सपोर्ट सिस्टम स्ट्रॉंग कशी करता येईल म्हणून आजचा कार्यक्रमसुद्धा तुम्ही पाहिला असेल तर पुणे PCMCला मर्यादित ठेवून आम्ही ह्या एरियामध्ये कसं एनर्जाईज करता येईल, कसं मोटिवेट करता येईल ह्याच्यामागे आम्ही ट्राय केलेलं आहे. लवकरच ठाणे, नागपूर आणि नाशिक इथे पण लोकल इकोसिस्टम तयार करणार आहोत. त्याचे प्लॅन्स आहेत आणि मग लवकरच पॅन इंडियाची शहरं. इव्हेंट्स कॅलेंडर ही नवीन कल्पनासुद्धा आता इम्प्लिमेंट केली आहे. तिथे लोकल बिझनेस इव्हेंट्स, एक्झिबिशन्स, ट्रेनिंग्स हे सगळे लिस्ट होतील. बिझनेस स्पेसिफिक मदत करणं हे जास्ती उपयुक्त होईल
असं पण आम्हाला कळलं आहे. त्यामुळे आम्ही फूड बिझनेसेसपासून सुरुवात करून लवकरच ब्युटी, फॅशन ह्या बिझनेसेस करतासुद्धा मार्केट लिंकेज, फंडिंग लिंकेज, त्याचे लोकल इकोसिस्टम्स जे आहेत ते स्ट्रेंथन करणं, हे पण आमच्या रोडमॅपमध्ये ह्या वर्षाकरता आहे. कॉलेज स्टुडंट्सना बिझनेस स्किल्स शिकवणं आणि बिझनेस हा पण करिअर चॉईस असू शकतो हे दाखवण्याचे काम ह्या वर्षी आम्ही ॲक्सेलरेट करणार आहोत. ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे त्यांच्याकरता ऑनलाईन deAsra.in वरती रिसोर्सेस आहेतच. आपलं यशस्वी उद्योजकचं मॅगझिन आता डिजिटल झालेलं आहे. त्यामुळे जे सबस्क्राईब करतील त्यांना आठवड्यातनं 3दा बिझनेसविषयी इम्पॉर्टंट अपडेट्स, टॉपिक्स, काही आपले प्रश्न असतील तर त्याची उत्तरं, स्टोरीज, हे सगळं आपल्याला 3 times in a week आपल्या इनबॉक्समध्ये येईल आपण सबस्क्राईब केलं की. अजून एक खूपच मोठा गोल आहे आमचा, ह्या वर्षी आम्ही तो सुरू करतो आहे, आणि तो म्हणजे व्हॉइस ऑफ स्मॉल बिझनेस बनून जे काय सपोर्ट स्मॉल बिझनेसेसना लागेल ते गव्हर्मेंटपर्यंत पोचवणं, गव्हर्मेंटकडनं रेकमेंडेशन्स करून इंटरव्हेन्शन्स आणणं आणि बेसिकली हेल्प स्मॉल बिझनेसेस टू रिअली प्रॉस्पर. ह्याच्याकरता टू ब्रिंग अटेन्शन टू स्मॉल बिझनेसेस ह्याला जे काय लागणार आहे त्याचा विचार करून डू सम पॉलिसी ॲडव्हिकसी ॲज द व्हॉइस ऑफ स्मॉल बिझनेसेस हा आमचा ह्या वर्षीचा खूप मोठा गोल असणार आहे. अँड वी विल कंटिन्यू दॅट फॉर द नेक्स्ट कपल ऑफ इयर्स. असे खूप प्लॅन्स आहेत. आत्ता वेळ नाही आहे, प्लॅन्स खूप आहेत, पण हॉलच्या बाहेरच deAsraचे स्टॉल आहेत आणि आमचे टीम मेंबर्स आर व्हेरी एक्सायटेड टू मीट ऑल ऑफ यू. त्यामुळे मी इथेच थांबते. तुम्हाला काही अजून सुचवायचं असेल, अजून आम्ही काय करू शकतो छोट्या उद्योजकांना मदत करायला, तर प्लीज आमच्या टीम शी बोला, आम्हाला सांगा. तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल तर टीम इज हॅपी टू हेल्प अँड गिव्ह यू ऑल द इन्फॉर्मेशन. परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स टू एव्हरीवन आणि अभिनंदन. थँक्यू. थँक्यू प्रज्ञा. यानंतर काही सूचना आहेत. कार्यक्रमाच्या नंतर चहा पाण्याची आणि नेटवर्किंगची व्यवस्था खालच्या मजल्यावरती केलेली आहे. उद्योजकतेची सांगोपांग माहिती देणारं हे deAsraचं यशस्वी उद्योजक असं आमचं पोर्टल आहे. सोशल मीडियावर तुम्ही त्याला फॉलो करू शकता. हे सर्व पुरस्कार विजेत्यांच्या स्टोरीज यशस्वी उद्योजक या न्यूजलेटरमध्ये सुद्धा येणार आहेत. आपण नक्की सबस्क्राईब करा. deAsra उद्योजकांना कशा प्रकारची मदत करतं, आमच्याशी संपर्क कसा साधायचा, अशा जर काही शंका मनात असतील तर बाहेर टीम बसली आहे, आपण नक्की त्यांना भेटू शकता. महत्त्वाचं म्हणजे हा कार्यक्रम रविवार दिनांक 10 एप्रिल रोजी न्यूज 18 लोकमत या न्यूज चॅनलवर दाखवला जाणार आहे. त्याची वेळ आहे दुपारी 2:30 वाजता. हा कार्यक्रम नक्की बघा आणि परिचितांनाही सांगा. शेवटची सूचना, सगळ्या पुरस्कार विजेत्यांचे ज्युरीज, पॅनलिस्ट सगळ्यांचे गिफ्ट्स ऐश्वर्या पाठककडे आहेत. ॲट द एंड ऑफ दी प्रोग्राम शी विल कोऑर्डिनेट विथ यू. आता कार्यक्रम शेवटच्या टप्प्यात आला आहे. deAsraच्या संचालिका सोनाली देशपांडे उपस्थितांचे आभार मानतील. सोनाली. A very good evening to all of you. I hope you have all enjoyed this evening so far. Today, like everybody has been saying, is not just a prize distribution ceremony, but an opportunity to celebrate entrepreneurship, which is what deAsra is all about. So like when I talk about deAsra to people, I say that deAsra is an organization which helps to enable, encourage and empower entrepreneurs. This is my original tagline. So on behalf of Team deAsra, I'm here today to express my gratitude to everyone who has been involved in getting together today's proceedings. At the outset, thank you to the exemplary group of entrepreneurs along with their friends and family for being here today. My heartiest congratulations to all the award winners. May you inspire more and more individuals to consider entrepreneurship as a career choice. My very warm wishes and gratitude to Mr. Ashwini Malhotra, MD Wakefield Group, and Ms. Madhura Bachal of the popular Madhura's Recipes for gracing our event today and providing valuable insights into the food industry. I would like to thank the jury for their help in the judicious selection of the winners. The jury comprised of Mr. Kishore Sarpodar of Pune Guest House, Mr. Aniruddha Patil of Pune Eat Outs, and our very own Dr. Anand Godse of deAsra.
Thank you for all your contribution. I also need to thank our event partners, Mr. Vishal Methi of J4E and Mr. Aniruddha Patel of Pune Eat Outs, for their continuous support and unflinching commitment in making today's event a grand success. Thank you once again. A big shout out from the heart to our shareholders, partners, experts, mentors, and all our well wishers. They are our biggest cheerleaders and motivators. Of course, my gratitude would be incomplete without thanking the persistent team for permitting us to use this beautiful Pandit Bhimsen Joshi Auditorium for this event today. Thank you again all very much and have a good evening. थँक्यू सोनाली. एक लास्ट मिनिट, एक 5 मिनटं बसून घ्या. एक लास्ट मिनिट अनाउन्समेंट आहे. आमचे एक सर्व्हिस पार्टनर गौरव कुलकर्णी, VMLS नावाची त्यांची फर्म आहे, त्यांनी आत्ताच एक अनाऊन्स केलं आहे की ह्या सगळ्या 10-9 आत्ताचे जे विजेते आहेत त्याच्यातल्या ज्यांना कोणाला ट्रेडमार्क करून हवा असेल त्या ट्रेडमार्क करून देण्याचे प्रोफेशनल फीज वेव ऑफ करून ते त्यांचं ट्रेडमार्क करून देतील. थँक्यू गौरव, थँक्यू सो मच. हा सगळा कार्यक्रम आपण 3 तासाचा बघतोय. टीम 3 महिन्यापासून काम करते. आनंद म्हणाले तसं आता आम्ही ऑनलाईन मूव्ह झालो आहोत, त्यामुळे खरंच भारतभर टीम पसरलेली आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आम्ही भारतभरातले टीम मेंबर्स इथे बोलावलेले आहेत. फक्त हा उत्सव नाही किंवा हा फक्त सोहळा म्हणून नाही, अखंड देआसराच्या कामाच्या मागे उभी असलेली ही टीम आहे. आय कॉल अपॉन ऑल टीम मेंबर्स ऑफ देआसरा ऑन स्टेज. आनंद, सोनाली, आशिष, प्रज्ञा and guest of course मधुरा, सायली to come on stage आणि एक ग्रुप फोटो घेऊयात. क्विकली प्लीज टीम. यानंतर राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीतानंतर कार्यक्रम संपेल. तोपर्यंत आपण स्थानापन्न व्हावं. अजून एक 5 मिनिटं. सगळ्यांनी आहे तिथेच राष्ट्रगीतासाठी उभं राहावं, म्हणजे वेळ कमी जाईल. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
थँक्यू. सगळ्यांनी मागचं एक्झिट डोअर घ्या म्हणजे आपण सगळे एका ठिकाणी पोचू.